नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त डिमांडेड व्हिडिओ असणार आहे, कारण या व्हिडिओसाठी मला इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर तुम्हा सर्वांच्या खूप जास्त रिक्वेस्ट आल्या होत्या। आणि तुम्हाला माहितीच असेल की मी यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर एक पोल देखील क्रिएट केला होता, आणि यावाल्या पोलमध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की आपला जो नेक्स्ट व्हिडिओ आहे तो नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर हवा आहे। तर त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ द वोट हे भीमा कोरेगाव कमिंग सून स्टेटस एडिटिंगला भेटलेले आहेत। आणि फायनली जो काही व्हिडिओ आहे मित्रांनो, तो व्हिडिओ मी घेऊन आलो आहे। तर व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, बट सर्व काही गोष्टी मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप आपल्या मराठी भाषेत समजून सांगितल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ विना स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे। ओके, तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर आपला आजचा जो काही डेमो असणार आहे तो एक वेळा बघूया, आणि नंतर मग आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूया। भीमा कोरेगावचा इतिहास भारी झाला, भीमा नदीच्या तीरावरी 500 महार पेशवे भक्कम, 500 महार पेशवे भक्कम हो। एका एकानं कापले 56, एका एकानं कापले 56, एका एकानं कापले 56, एका एकानं कापले। भीमा कोरेगावचा इतिहास भारी तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी भाषेला सपोर्ट करा। सोबतच जर तुम्ही आपल्या YouTube चॅनलवर आज सबस्क्राइब झाला असेल आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ तुम्हाला पुढे बघायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब करू शकता। तर सबस्क्राइब करायला सर्वात जराही वेळ लागला तर आपला आजचा जो काही व्हिडिओला सुरुवात करू। ओके, तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली इथं अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून दिलाय। अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून दिल्यानंतर आपल्या आजच्या व्हिडिओमधील जो काही बीट मार्क, शेक इफेक्ट आणि जे काही मटेरियल असणार आहे त्या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com ला भेटून जाणार आहे। तर आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता, किंवा त्याची जी काही लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शन हाउ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघा। त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही। आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीमध्ये मटेरियल डाउनलोड करायचं असेल तर मग तुमच्याकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण आपल्या टेलिग्राम चॅनलवर एकदम खतरनाक आणि विषय हार्ड मटेरियल आपण तिथं अपलोड करत असतो, त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा। तर आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईनिंग लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे। लिंकवरनं जॉईन होण्यामध्ये तुम्हाला कसल्याच प्रकारची अडचण येत असेल तर मग तुम्ही RG क्रिएशन हे तुम्ही टेलिग्रामवर सर्च करून देखील आपलं चॅनल जॉईन करू शकता, आणि एकदम खतरनाक आणि नादखुळा व्हिडिओ एडिटिंगचं मटेरियल देखील कलेक्ट करू शकता। ओके, तर मग वाट कसली बघताय, पटकन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि या सर्व व्हिडिओ एडिटिंग मटेरियलचा लाभ घ्या। तर आता सिंपली तुम्हाला इथं काय करायचं, व्हिडिओमध्ये जो काही आपला बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे सिंपली त्या प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे। तर बघा मित्रांनो, या टाईपमध्ये प्रोजेक्ट असणार आहे। सिंपली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर या पद्धतीमध्ये एक बॅकग्राऊंड PNG इम्पोर्ट करायचा आहे। फोटो इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करत का अशा प्रकारे याला एकदम फिट टू स्क्रीन सेट करून फर्स्ट वेल ऑप्शनमधून एक्सपर्ट टॅप करून का अशा प्रकारे याला वरती ठेवायचं आहे, आणि बॅक यायचं आणि शेवटच्या बीटपर्यंत या फोटोला लांबवून द्यायचं। ओके, एवढं झाल्यानंतर आता सिंपली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता या पद्धतीमध्ये एक PNG मी तर इम्पोर्ट करायचं आहे। PNG इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर याला शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्या। त्यानंतर काय करायचं, मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वेल ऑप्शनमध्ये येऊन राईटला स्क्रॉल करत याला बारीक करायचं। त्यानंतर झेडवर टॅप करून तर इथले जे काय झेडची साईज आहे ही साईज तुम्ही इथं बघू शकता, त्याला इथं मी -84 वर सेट करून देत आहे। आणि सिंपली काय करायचं, थर्ड वेल ऑप्शन मधून आणखी थोडंसं लेफ्टला स्क्रॉल करत याला मोठं करा, आणि फर्स्ट वेल ऑप्शन मधून एक्सवर टॅप करून अशा प्रकारे याला वरती एकदम सेंटरला या पद्धतीमध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं। ओके, सेट झाल्यानंतर तुम्हाला सिंपली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये तर या पद्धतीमध्ये आणखी एक PNG इम्पोर्ट करायचा। PNG इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन झेडवाल्या ऑप्शनमध्ये येऊन तर याला काय अशा प्रकारे पुढे घेऊन यायचं। ओके, तर बघू शकता जे काय झेडची साईज आहे ती मी तर इथं -123 वर सेट करून दिली आहे। त्यानंतर थर्ड वेल ऑप्शनमध्ये याच्या राईटला स्क्रॉल करत याला बारीक करायचं आहे, आणि फर्स्ट वेल ऑप्शन मधून एक्सवर टॅप करायचा, आणि या पद्धतीमध्ये जो PNG असणार आहे मित्रांनो इथं सेट करून आणखी थोडं बारीक करायचं आहे, आणि एकदम पद्धतशीर एक्सवर टॅप करून अशा प्रकारे याची पोझिशन तुम्हाला ठरवून द्यायची। ओके, आता बॅक यायचं सिंपली शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचं। ओके, तर या पद्धतीमध्ये हे PNG इम्पोर्ट झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर सिंपली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन
तर अशा प्रकारचा एक फ्लॅग PNG व्हिडिओ तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे। हा फ्लॅग PNG व्हिडिओ इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन झेड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे त्याला पुढे घेऊन या अगोदर। त्यानंतर काय करायचं इथं इफेक्टमध्ये यायचं आहे। ॲड इफेक्टमध्ये येऊन सिम्पली तुम्हाला क्रोमा की नावाचा इफेक्ट स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करून द्यायचा। आता सिम्पली थ्रेशोल्डवाल्या ऑप्शनवर टॅप करायचं आहे आणि लेफ्ट साईडला स्क्रॉल करत जे काय थ्रेशोल्ड आहे ते तुम्हाला इथे 0.5 वर सेट करायचं। ओके, तर बघा मित्रांनो एकदम पद्धतशीर जे काय थ्रेशोल्ड आहे ते मी इथे 0.5 वर सेट केलं आहे। आता काय करायचं आहे सिम्पली शेवटच्या बीटपर्यंत याला अशा प्रकारे लांबवून द्या आणि काय करायचं आहे मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तर अशा प्रकारे याला खाली घेऊन यायचं। खाली आणल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे जे काय झेडची व्हॅल्यू आहे ती मी इथं बघू शकता मी त्याला इथं -113 वर सेट केला आहे आणि बॅक यायचं आहे। रोटेशनमध्ये येऊन याला अशा प्रकारे थोडंसं रोटेट करायचं आहे आणि फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे जे काय फ्लॅग PNG असणार याला वरती सेट करून द्या। ओके, तर इथं मी सेट केला या पद्धतीमध्ये। ठीक आहे, आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं याच्यामध्ये लिरिक्स इम्पोर्ट करायचं आहे। तर लिरिक्स इम्पोर्ट करण्यासाठी सिंपली इथून बॅक यायचं आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिरिक्स प्रोसेस दिलेली आहे, ही प्रीसेट इम्पोर्ट करून द्या। प्रीसेट इम्पोर्ट केल्यानंतर बघू शकता या पद्धतीमध्ये ती प्रीसेट असणार आहे। तर याच्यामध्ये तुम्हाला काही चेंजेस करायचे। राईट साईडला स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता तुम्हाला जे काही लेअरचं नेम आहे त्या लिरिक्सवर टॅप करायचं आहे। एडिट टेक्स्टमध्ये यायचं, इथून तुम्ही माझ्या चॅनलचं नाव कट करून तुमच्या चॅनलचं जे कुठलं नाव असेल ते तुम्ही इथं ॲड करू शकता। तर चॅनल नेम ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं ते जेवढे काही लिरिक्स आहे या लिरिक्सला तुम्हाला फॉन्ट अप्लाय करायचा आहे। तर फॉन्ट अप्लाय करण्यासाठी सिंपली बघू शकता या लेअर मी टॅप करतो, एडिट टेक्स्टमध्ये येतो आणि वरती एरोवाले आयकॉनवर टॅप करून तुम्हाला मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन एक वेळा चालू ठेवायचं आहे आणि सिंपली व्हीवॉल फॉन्टमध्ये जायचं। ओके, व्हीवॉल फॉन्टमध्ये आल्यानंतर वरती 3 डॉटवर टॅप करून सिंपली तुम्हाला इथं लँग्वेजमध्ये येऊन देवनागरी म्हणून वरती स्क्रॉल करत जी लँग्वेज आहे ही लँग्वेज तुम्हाला इथं सिलेक्ट करायची आहे। लँग्वेज सिलेक्ट झाल्यानंतर आता बघू शकता खूप सारे मराठी फॉन्ट तुमच्या समोर येऊन जातील। तर याच्यामधलं तुम्ही कुठलाही एक मराठी फॉन्ट यूज करू शकता, जसं की बघू शकता पॉपिन्स ब्लँक म्हणून हा फॉन्ट मी यूज करत आहे। तर या पद्धतीमध्ये इथं मी फॉन्ट अप्लाय केला तर जवळपास जेवढे काही लेअर असणार आहे या सर्व लेअर्सवर टॅप करून तुम्हाला 1 बाय 1 हा फॉन्ट इथं अप्लाय करून द्यायचा। ओके, तर आता इथं हा वाला फॉन्ट अप्लाय झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे सिंपली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे आणि बघू शकता हे जे काय कॉपीवाले ऑप्शन आहे याच्यावर टॅप करून सिलेक्ट ऑल लेअरवर टॉप करायचं आहे आणि सिंपली बघू शकता जे काय म्युझिक आहे त्याला अनटिक करायचं आहे। अनटिक केल्यानंतर पुन्हा त्याच ऑप्शनवर टॅप करून तुम्हाला इथले सर्व लेअर्स कॉपी करायचे आहेत। लेयर्स कॉपी झाल्यानंतर बॅक यायचं आणि सिंपली इथं काय करायचं तर जे काही प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्या प्रोजेक्टला ओपन करून सिंपली जे काही कॉपीवाला ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून सर्व लेयर्स पेस्ट करायचे आहेत। लेअर पेस्ट झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं तर आता सिंपली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर हा एक PNG तुम्हाला इम्पोर्ट करायचा। इम्पोर्ट केल्यानंतर सिंपली याला शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्या। त्यानंतर काय करायचं आहे मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये अशा प्रकारे याला फिट टू स्क्रीन सेट करायचा आहे आणि रोटेशनमध्ये येऊन तर याला तुम्हाला काय अशा प्रकारे -22 डिग्रीवर तुम्ही रोटेट करून द्या आणि अशा प्रकारे वरती सेट करत थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्टला स्क्रॉल करत फिट टू स्क्रीन सेट करायचा आहे आणि झेडवर टॅप करून थोडंसं पुढे घेऊन यायचं। ओके, तर या पद्धतीमध्ये -58 वर मी त्याला सेट केलं आहे आणि अशा पद्धतीमध्ये हे PNG देखील आपण सेट झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं जे काही लिरिक्स आहे या लिरिक्सची पोझिशन तुम्हाला सेट करायची आहे। आता 1 बाय 1 बघू शकता जे काही लिरिक्स आहे या लिरिक्सवर टॅप करायचं आहे आणि जे काही पोझिशन तुम्हाला जिथं हे लिरिक्स ठेवायचं असेल तुम्ही तिथं ठेवू शकता। ओके, तर या पद्धतीमध्ये 1 बाय 1 मी एक वेळा चेक करून घेतो की जे काही लिरिक्स आहे ते परफेक्टली इथं ॲड झाले की नाही, जसं की तुम्ही बघू शकता। ओके, तर चला सिंपल स्टेपमध्ये एक वेळा हे बघून घेतो आणि तुम्हाला काय करायचं तर कुठलं लिरिक्स परफेक्टली याच्यात झालं नसेल तर तुम्ही त्याच्यावर टॅप करून अशा प्रकारे त्याची जी पोझिशन आहे ती तुम्ही चेंज करू शकता। ठीक आहे, तर चला सिंपल स्टेपमध्ये हे जे काही चेंजेस आहे हे चेंजेस मी इथं करून देतो। ओके, तर बघा मित्रांनो या पद्धतीमध्ये सर्व काही लिरिक्स आहे या लिरिक्सची पोझिशन मी इथं सेट करून दिली। आता पोझिशन सेट झाल्यानंतर सिंपली सर्वात स्टार्टिंगला येऊन याच्यामध्ये तुम्हाला 3D ॲनिमेशन अप्लाय करायचं आहे। तर 3D ॲनिमेशन अप्लाय करण्यासाठी सिंपली वरती प्लसवर टॅप करायचं आणि ऑब्जेक्टवाल्या ऑप्शनमध्ये येऊन कॅमेरावाला ऑप्शन टॅप करायचा आहे। अशा प्रकारची एक लेअर तुमच्या समोर येणार आहे। तर सिंपली यावाल्या ऑप्शनवर टॅप करून एक कॅमेरावाला ऑप्शन जे आहे ते एनेबल करायचं आहे। एनेबल केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तर सर्वात स्टार्टिंगला इथं झेडवर टॅप करून द्या आणि एक ॲनिमेशन की मार्क करून द्या। ॲनिमेशन की मार्क केल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर अशा पद्धतीमध्ये याला झूम करतो आणि एक्सवर टॅप करून बघू शकता जे काही लिरिक्स आहे फर्स्ट लिरिक्सवर तुम्हाला झूम करायचं। ओके, या पद्धतीमध्ये। ठीक आहे, तर एवढं झूम केल्यानंतर बघू शकता जे काही लिरिक्स आहे ते फर्स्ट लिरिक्स इथं दिसत आहे। आता त्यानंतर राईटला स्क्रॉल करत सिंपली याच्या सेंटरला यायचं आहे आणि अशा प्रकारे याला झूम आउट करायचं आहे। झूम आउट करताना तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे की जे काही लिरिक्स आणि शेजारचे जे काही फोटो आहेत हे फोटो तुम्हाला स्क्रीनमध्ये ठेवायचे आहेत। ओके, या पद्धतीमध्ये। ओके, थोडंसं आणखी झूम आउट करतो आणि या पद्धतीमध्ये सर्व काही स्क्रीनमध्ये दिसेल ही काळजी मी इथं घेत आहे। ठीक आहे, अशा प्रकारे हे सर्व स्क्रीनमध्ये दिसत आहे। आता काय करायचं पुढच्या बीटवर यायचं आहे आणि वरती बघू शकता जे काही सेकंड लिरिक्स आले त्याच्यावर आता झेडवर टॅप करायचं आणि सेकंड लिरिक्सवर तुम्हाला झूम करायचं। ओके, या पद्धतीमध्ये सिंपली त्याला मी सेंटरला आणून अशा प्रकारे स्क्रीनमध्ये ठेवतो आणि सिंपली पुन्हा एकदा मी सेंटरला येतो। सेंटरला आल्यानंतर आता आपली जी काही पुन्हा तीच कन्सेप्ट असणार आहे। तुम्हाला झेडवर टॅप करायचं आणि जो काही फोटो आहे बघू शकता लेफ्ट साईडला अशा प्रकारे एक्सवर टॅप करून जो फोटो आणि झेडवर टॅप करून थोडंसं झूम आउट करतो आणि सर्व काही लिरिक्स आणि जे काही फोटो आहे हे फोटो स्क्रीनमध्ये दिसायला हवा ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे। ठीक आहे, आता पुन्हा पुढच्या बीटवर येतो आणि बघू शकता राईट साईडला जे काही आपल्या चॅनलचं नेम आहे ते तुम्ही तुमच्या चॅनलचं नेम वैयक्तिक ॲड केलं असेल तर सिंपली त्याच्यावर झेडवर टॅप करून जे काही लिरिक्स आलं आहे त्याच्यावर तुम्हाला झूम करायचं या पद्धतीमध्ये। ठीक आहे, झेडवर टॅप करून थोडंसं झूम आउट
आउट देखील करतो आणि सिम्पली काय करतो तर 2 बीटच्या सेंटरला येऊन जायचं आणि तो तुम्हाला झूम आउट करून जे काही फोटो आणि लिरिक्स हे सोबत दिसेल ही काळजी तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, आता पुढच्या बीटवर येतो आणि लेफ्ट साईडला बघू शकता जे काही लिरिक्स आहे ते आलेलं आहे. आता याच्यावर आपल्याला झूम करायचं तर सिम्पली झेडवर टॅप करतो, अशा प्रकारे झूम करतो. ओके, तर मित्रांनो ही सिंपल से एनिमेशन अप्लाय करण्याची आपली कन्सेप्ट असणार आहे. ओके, आता सिम्पली बघू शकता एकदम खूप मोठी अशी बीट आहे, तर या 2 बीटच्या आता मी एकदम मदत येणार आहे. ओके, तर अशा प्रकारे ओके सेंटरला आल्यानंतर तुम्हाला काय करायचं इथं झेडवर टॅप करून अशा प्रकारे सर्व काही एक वेळा मी झूम आउट करतो, म्हणजे जे काही लिरिक्स आणि जे काही फोटो सर्व फोटो हे स्क्रीनमध्ये दिसायला हवी ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ओके, या पद्धतीमध्ये त्यानंतर पुढच्या बीटवर यायचं. पुढच्या बीटवर आल्यानंतर बघू शकता लेफ्ट साईडला जे काही लिरिक्स आलेला आहे त्याच्यावर आपल्याला झेडवर टॅप करून अशा प्रकारे झूम करायचं. ओके, एक्सवर टॅप करून तुम्ही लेफ्टला काय अशा प्रकारे राईटला स्क्रॉल करू शकता आणि झेडवर टॅप करून त्या लिरिक्सवर तुम्ही झूम करू शकता या पद्धतीमध्ये. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा सेंटरला यायचं. सेंटरला आल्यानंतर नेहमीप्रमाणे आपली कन्सेप्ट तीच असणार आहे, झेडवर टॅप करून याला झूम आउट करायचं आहे आणि फोटो आणि लिरिक्स स्क्रीनमध्ये दिसेल ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ओके, तर चला मित्रांनो सिंपल स्टेपमध्ये जसं ॲनिमेशन मी तुम्हाला आतापर्यंत सांगितलं आहे असं ॲनिमेशन तुम्हाला जवळपास शेवटपर्यंत अप्लाय करायचं. आता बघू शकता वरती लिरिक्स आलेला आहे, त्या लिरिक्सवर आता मी झूम करत आहे. ओके, तर ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ठीक आहे, ओके, तर चला सिंपल स्टेपमध्ये जवळपास शेवटपर्यंत हे जे काही ॲनिमेशन आहे आता हे ॲनिमेशन मी इथं अप्लाय करून देतो. ठीक आहे, तर या पद्धतीमध्ये बघा सिंपली आता जे काही राईट साईडला लिरिक्स आले त्याच्यावर मी झूम करतो आणि झेडवर टॅप करून तर कन्सेप्ट तीच असणार आहे. तर पुन्हा सेंटरला यायचं आहे आणि अशा प्रकारे झूम आउट करून सिंपली जे काही लिरिक्स आणि सर्व काही स्क्रीनमध्ये दिसायला हवं ही काळजी तुम्हाला घेऊन टाकायची. ओके, एक्सवर टॅप करून अशा प्रकारे स्क्रीनवर सेट करायचं आहे आणि झेडवर टॅप करून आता शेवटच्या बीटवर आलं तर सर्व काही तुम्हाला इथं झूम आउटच ठेवायचं आहे आणि एकदम स्क्रीनमध्ये दिसेल ही काळजी तुम्हाला इथं घेऊन टाकायची आहे. ठीक आहे, या पद्धतीमध्ये बघा मित्रांनो जवळपास शेवटपर्यंत सर्व काही ॲनिमेशन जे आहे ते इथं मी अप्लाय केलं आहे. आता सिम्पली तुम्हाला काय करायचं सर्व स्टार्टिंगला यायचं आणि इथं तुम्ही बघू शकता कर्ववाल्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला हे जे 4थ्या नंबरची कर्व आहे ही जवळपास सर्व ॲनिमेशन कीच्या मदत येऊन ही कर्व तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायची आहे. चला ओके, तर चला मित्रांनो सिंपल स्टेपमध्ये जेवढ्या काही ॲनिमेशन की असणार आहे या ॲनिमेशन कीच्या मदत येतो आणि जवळपास शेवटपर्यंत हे जे काही 4थ्या नंबरचं कर्व ॲनिमेशन आहे हे ॲनिमेशन मी इथं अप्लाय करून देतो. ओके, तर बघा मित्रांनो या टाईपमध्ये जवळपास शेवटपर्यंत जे काही ॲनिमेशन कर्व आहे ते जवळपास शेवटपर्यंत मी अप्लाय करून दिलेत. एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं सर्व स्टार्टिंगला जो बॅकग्राऊंड पिक आपण ॲड केला होता त्याच्यावर टॅप करून इफेक्टमध्ये येऊन ॲड इफेक्टमध्ये यायचा आणि तो तुम्ही काय करायचं डिस्टॉर्शन वार्पवाल्या ऑप्शनमध्ये येऊन टाईल्स नावाचा इफेक्ट बघू शकता स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करून द्या आणि वरती स्क्रॉल करत मिररवाला ऑप्शन एक वेळ ॲनिबल ठेवायचा आणि इथून काय करायचं आहे बॅक यायचं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला इफेक्ट प्रोजेक्ट दिला आहे. हा इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून लिरिक्सवाल्या लेअरवर टॅप करून इथले सर्व इफेक्ट कॉपी करायचे आहेत, बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळ आपल्या बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करून तर तुम्हाला काय करायचं जेवढे काही लिरिक्स आपण इथं ॲड केला आहे या लिरिक्सवाल्या लेयर्समध्ये तुम्हाला हा जे काही इफेक्ट आहे हे इफेक्ट तुम्हाला अप्लाय करायचे आहेत. ओके, तर चला मित्रांनो सिंपल स्टेपमध्ये जेवढे काही लिरिक्स असणार आहे हे लिरिक्समध्ये मी जे काही इफेक्ट आहे हे इफेक्ट मी इथं अप्लाय करून देतो. ओके, तर सिंपल प्रोसेस असणार आहे. तुम्हाला लेअरवर टॅप करायचं आणि इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर टॅप करून इफेक्ट अप्लाय करून द्यायचे आहे. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो या पद्धतीमध्ये जवळपास शेवटपर्यंत सर्व लिरिक्समध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिल्यात. एवढं झाल्यानंतर आता बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळ आपल्या शेकिंग इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर बघू शकता जे काही 2 लेअर याला झूम आउट करायचं अशा प्रकारे आणि बघू शकता वरचे जे काही 2 लेअर आहे अशा प्रकारे त्याला सिलेक्ट करून वरती कॉपीवाल्या ऑप्शनवर टॅप करून कॉपी टू लेअर ऑप्शन टॅप करायचं आणि बॅक यायचं. ओके, बॅक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करायचं आणि वरती कॉपीवाल्या ऑप्शनवर टॅप करून जे काही लेअर आपण कॉपी केले होते त्या लेअरवर टॅप करायचं आहे. लेअरवर टॅप केल्यानंतर काय करायचं जे काही फर्स्ट लेअर असणार आहे या फर्स्ट लेअरवर टॅप करायचं आहे आणि राईट साईडला स्क्रॉल करत बघू शकता तुम्हाला इथं काय करायचं 9 सेकंदवर म्हणजे 9.21 सेकंदपर्यंत या लेअरला लांबवून द्यायचं. ओके, लांबवून दिल्यानंतर आता काय करायचं बघू शकता लेफ्ट साईडची खाली दुसऱ्या नंबरची लेअर असणार आहे त्याच्या लेफ्ट साईडचा पार्ट टू राईट करून द्यायचा आहे आणि बॅक यायचा. बॅक केल्यानंतर त्या लेअरवर टॅप करून शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचं. ओके, एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर याच्यामध्ये एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करायचा आहे. तर ते टेम्पलेट इम्पोर्ट करण्यासाठी तुम्हाला काय करायचं सिम्पली बघू शकता जे काही हे वाला ऑप्शन याच्यावर टॅप करून कॅमेरा अगोदर एनेबल करून द्यायचा आहे. एनेबल केल्यानंतर आता सिम्पली सर्व स्टार्टिंगला येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर या पद्धतीमध्ये एक ओव्हरले टेम्पलेट असणार आहे. याला इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर सर्वात अगोदर तर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म मध्ये यायचं आहे. थर्ड वाल्या ऑप्शन मध्ये तर याला तुम्हाला एकदम लेफ्ट साईडला स्क्रॉल करून एकदम झूम इन करून द्यायचं. ओके, जसं की इथं बघू शकता एकदम परफेक्टली त्याला झूम इन करायचं एक्सवर टॅप करून आणि अशा प्रकारे एकदम स्किलमध्ये दिसेल ही काळजी तुम्हाला इथं घेऊन टाकायची आहे. तर बघू शकता या पद्धतीमध्ये त्याला एकदम परफेक्टली मी झूम इन केलेला आहे आणि सिम्पली शेवटच्या बीटपर्यंत त्याला लांबवून द्यायचं आहे. आता सिम्पली तुम्हाला त्या लेअरवर टॅप करून ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटन वाला ऑप्शन टॅप करायचा आहे, बॅक यायचा आहे. तर एवढं झाल्यानंतर बघा मित्रांनो या पद्धतीमध्ये आपला जो काही व्हिडिओ आहे हा वाला व्हिडिओ इथं रेडी झालेला आहे. तर सिम्पली वरती दिलेल्या शेअरच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि जो काही व्हिडिओ असणार आहे मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हा सुद्धा आपलाचा व्हिडिओ हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मी भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. करे गोल चला से प्यार कभी मरता है क्या?